हाय फ्रेंड्स, मी सोनाली। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण व्हिडिओमध्ये उपवासाची पुरी व भाजी पाहणार आहोत। तर चला रेसिपीला सुरुवात करूयात। कढईमध्ये मी 1 वाटी भगर ॲड करून घेते व ही भगर आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे। सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे, नाहीतर भगर आहे ती लालसर होऊ शकते। यानंतरच या ठिकाणी मी भगर भाजल्यानंतर अर्धा वाटी शाबू घेतलेला आहे आणि तो शाबू देखील आपल्याला व्यवस्थित असं या कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे। तर शाबू आणि भगर भाजल्यामुळे काय होईल, त्याची बारीक अशी पेस्ट पावडर व्हायला मदत होईल। यानंतरच हे दोन्ही आहेत ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते व याची बारीक पेस्ट बनवून घेते। यानंतरच एका परातीमध्ये मी 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, आणि ते बटाटे मी या वाटीच्या सहाय्याने या पद्धतीने कुस्करून घेते। बटाटे कुस्करल्यानंतर यामध्येच मी भगर आणि शाबूचं जे आपण फाईन पावडर बनवली होती ती पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे। यानंतरच यामध्ये मी मिरची, शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये टाकून घेते। सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मळून घेणार आहे। हे पीठ मळून घेतल्यानंतर आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि यानंतर एक छोटासा गोळा घेऊन मी या पद्धतीने हातावरती पुऱ्या बनवून घेणार आहेत। तर आज आपण पुऱ्या आहेत ते एकदम कुरकुरीत अशा बनवणार आहोत। तर या पद्धतीने हातावर मी या पुऱ्या आहेत ते या पद्धतीने थापून घेते। एक पुरी आहे ती मी बनवलेली आहे। तर याच पद्धतीने बाकीचे सर्व पुरी आहेत ते आपल्याला हाताला तेल लावून याच पद्धतीने हातावरती थापून घ्यायचे आहेत। आता आपण ह्या पुऱ्या आहेत ते तळून घेणार आहोत। यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी ही पुरी आहे ती सोडून देते व आपल्याला ही पुरी आहे ती लालसर कलर होईपर्यंत तळायची आहे। गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मध्यम ठेवायची आहे, त्यामुळे पुरी आहे ती आपली कुरकुरीत व्हायला मदत होईल आणि आपल्याला याला छान लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे। तर आपली पुरी ही आहे ती तळली आहे, मी एका प्लेटमध्ये ती काढून घेते। यानंतरच अशाच प्रकारे आपण बाकी सर्व पुऱ्या आहेत तेही बनवून घेणार आहोत। यानंतर आता आपण पुरीसोबत खाण्यासाठी भाजी बनवणार आहोत। यासाठी मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्येच 7 ते 8 हिरवी मिरची टाकलेली आहे आणि याची आपल्याला ओबडधोबड अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। याला बारीक असं मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, ओबडधोबड अशी पेस्ट बनवायची आहे। यानंतरच मी येथे पातेल्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे। हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपण जे बारीक करून घेतले होते ते मी या तेलामध्ये टाकून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते। यानंतरच यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 1-2 मिनिटं आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट आहे ते शिजवून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये मी हा उकडलेला एक बटाटा आहे तो कुस्करून घेतलेला आहे, तो बटाटा मी यामध्ये ॲड करून घेते आणि आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे। तर आपली ही भाजी आहे उपवासाची ती तयार झालेली आहे। तर आपली आजची उपवासाची कुरकुरीत अशी पुरी तयार झालेली आहे आणि त्यासोबत भाजी आता मी एका ताटामध्ये ते वाढून घेते। कुरकुरीत तळलेली आपली ही पुरी, राजगिऱ्याचे लाडू, ककडी आणि त्यासोबतच शेंगदाणा आणि हिरवी मिरचीची आमटी, घट्टसर असं पांढरशुभ्र दही आणि ही तळलेली मिरची आहे आणि त्यासोबतच हा शाबू बनवलेला आहे मी। तर आपली ही उपवासाची थाळी आहे ती तयार झालेली आहे। अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही उपवासाची थाळी आहे आपली ती आजची तयार झालेली आहे। तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतच जाईल। त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद।